अभिमानाने सह्यगिरियना अभिमानाने सह्यगिरियना सांगे गर्जुनी समुंदर हाय जगात एक नंबर नामचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर नामचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर तर नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मंडळी आज आलो आहे आम्ही परत गोठणीवर, कारण का ते सकाळी जे राहिलेले ना गर्दे काय बोलतात ते त्याला गर्दात ना मला येतच नाही गर्दा पण बोलतो मी। तर ते राहिलेले म्हणजे काढलेले आम्ही सकाळी किरवी नेली ती 4 आणि त्याच्यामुळे आणि एक कोईन पण आणले लावायला। तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कोईन पण लावायचे आहे आणि तिला राहिलेत ते पण लावायचे आहेत आणि ह्या डावातला आपल्याला काढायचं आहे। तू आंघोळ करतस? आला आंघोळ करा सुरुवात। तर आता दिप्या आला नाही, तर आपल्यासोबत दोघं जण दुसरे आले सकाळचे, आम्ही आणि नागे आलाय। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला ही पण व्हिडिओ मोठी करायची नाही, भले एक व्हिडिओ झाले तरी चालतील पण छोट्या छोट्या करायच्यात। हा झाला लगेच कपडे काढून मोकला। तर एक इथे ठेवलेलं आहे आता कोईन, आपलं कोईन आहे गर्दा, कोईन खाली आहे तिथे, ओमकारकडून आणली ती। ओमकार तुम्हाला माहितीच असेल माहिती, दाखवता कधीतरी व्हिडिओमध्ये, कारण का व्हिडिओमध्ये होता तो। कोयती कशाला आत नेतेस तू? आणि सरला पाय ना, मग तुला लागल ती। खदून केला नाही पाणी, बाजून पण ठेवल्यास ना? अरे दिसत नाही इथून ना, खदून झाला पाणी ना। तर बघू इथे, कारण काय सकाळी पहिलीच होती, तिच्यात काय भेटलाच नव्हता, सर्व मासे होते। तर तो खाली मी घेतात। तर म्हणजे ही आहे कोईन, कशा प्रकारे बनवली आहे ओमकारच्या बाबांनी आणि ओमकारने बनवली। मासे पण भेटतात। अरे हो बाबा, किरवा इथूनच जातो माहिती आहे बहुतेकांना, बॉटली तर पण आहे, तर ह्याच्यातून किरवा जातो, परत येत नाही बाहेर, कारण का आता उघडा नाही म्हणून इथं दाखवला असा पाठचा इकडून कसा भाग आहे तो, कारण का बांधलेलं आहे कापड। ह्या साईडून काय नसतो, उघडाच ओपन असतो, तर ह्या साईडून कापड किंवा काहीतरी दुसरं लावायचा फडका बिडका, म्हणजे कापड म्हणजे, नाहीतर मग कापडाची पिशवी असती घालायची आणि बांधायची जाम। ह्या डावात लावलेला काल संध्याकाळी, तो आता काढला म्हणजे सकाळीच काढला, त्याच्यात काय नव्हता भेटला। कोंबडी आहे रानटी, मग आवाज येतोय खडबाड खडबाड। वरती जा आणि तिथे वर मी सांगतो। तिथे एक खेकडा आहे वाटतं, आवाजाला म्हटलं रानटी कोंबडी आहे का काय बोलता, ह्याला दिसला का तुला आधी? असेल बाहेर असेल, कारण पडता संध्याकाळची बाहेर। तिथे इथं खाली ते दगड आहे ना पुढची, तिकडची इकडची रे बघ, पाठची तुझ्या। ए राहू दे, भेटेल तू येईल नंतर पाण्यामध्ये। मोठा असेल तोच बोलतोय, राहू दे, तर इथे लावा ती पकडी, त्या कोण काढणार आहे? तर आता आम्ही सुकट आणल्या आणि कापडात बांधलेली आहे। तुम्हाला वास नाही येणार, आम्हालाच येत आहे, लय घाण वास येत आहे, खराब आहे एकदम सुकट। आमच्या सोबत जिगू पण आलाय, जिगू फक्त पोवायला आलाय,
टाकलीस काय त्याला आतमध्ये त्याला 3 ठेव. कोईन लावायची आहे. कोईन आता खाली लावू. वासले येत आहे. यांचा वास पण भरपूर येत आहे. आतापासूनच सुरुवात होईल संध्याकाळपासून यायला. तर एक इथे गेला खेकडा तो मोठा मागाशी. मला वाटतं आणखी कोंबडी मिळली असेल कोण. बाजून ठेव. पाणी उडवू नको. वरना ठेव. लावून तर झालाय. हलत नाही ना. या डावात किरव्या असतीलच. तर तिकडे एक वर पण लावला असता ना आपण तरी पण भेटली असते ना. त्या साईडला पण लय खाली आहे रे. खोल आहे खाली. बुडत म्हणजे काही होईल. बघून घेतला नाही कोईन. अजून ठेव. हा इथे पुढे ठेव. तर बस झाली. तर या साईडून खालून होल आहे तो दिसतोय तो गोल गोल. खालीच आहे. ते वर असं तरी शिरतीलच ती. जाता खाली. होल पाहू शकता कसा आहे तो. या होलाला पावसाचा भरपूर पाणी असतो. नको खाली नको. खाली दुसरा लावू तो टोकी. आपले कोईन लावू. इथे हा लाव. मी 2-3 दगडी घेऊन जातो. आहेत का नाही दगडी कालच्या. ही चालेल काय?
कोईन लावायची. चटणी घेतली पूर्ण पूर्ण म्हणजे घेतली. कोयती कुठं आहे? ठीक आहे कोयते घे जिगू. ठीक आहे बरोबर चाल. कोयती घेऊन पडलास ना लागल कुठं नाही कुठेतरी पाया बियाला. तर ते खाली गेलेत कारण का ते ढव वगैरे गेलेले खाली. ढव आहे का तेवढे खाली आलो आम्ही पण ढव दिसता नाही कुठे. आहेत पण छोटे छोटे लावायसारखे नाही. तर खाली गेलेत कारण का कोईन लावायचे आहे ना आणि ती दुसऱ्याची आहे आणलेली आधी. तर कुणी हिली बिली तर प्रॉब्लेम त्याला द्यायला लागेल. तर बोलणार नाही काय पण दुसऱ्याची आहे असल्यामुळे जरा प्रॉब्लेम होईल. माझी असती तर वेगळी गोष्ट असते. दुसऱ्याची आहे ओंकारची आणलेली आहे त्याच्यामुळे प्रॉब्लेम होईल परत. इथं खाली बघितलं नाही वाटतं. कुठं रे हाय? आम्हाला काय मासे भेटली तरी ते चालतील ह्याच्यात. खेकडी पण चालतील मासे पण. सकाळचं आम्ही सोडले मासे कारण का आम्हाला नको पाहिजे तुझे बारीक बारीक होते. येणार नाही सीट बसेल नाही निघणार तो. दगड्या घे दगड्या. मी काय बोलत होता बघ इथे ह्या दगडी जवळ ह्या दोन दगडींच्या मध्ये नाही पण येतील इथे पण. येतील ते इथे मोठे मोठे असतील दगडी खाली 2-3 काय तर. करूया ते उद्या खाली आणू गेला. चालेल दगडी घे. एकत्र दोन कशा काय राहिल्या? त्याच्यात टाकली ना. हां मग टाकते शेत दोन नको असू दे एकच असू दे. त्या वरच्यात टाकली नाही त्या कारण का बग्या होत्या कालच्या. तर मंडळी ते सकाळी आयुषला मी बोललो म्हणजे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आयुषला आम्ही सकाळी आणली किरवी नेली त्या व्हिडिओमध्ये की आयुषला आतड्या आणण्या सांगेन कोंबड्यांच्या. तर त्या नाही भेटल्या कारण का ही आता इथली वलायला लागते ना परत बनवायला लय टाईम लागतो आणि ते बाबास पण आता म्हातारं झालं करत नाही ते. तर ही वल्लेली त्या ओमकारने आहे म्हणजे ओमकारने त्याच्या बाबांनी कोईन बनवलेली. ओल्या साईडून इकडून जातील ते. त्या कापडा पण वर पाठीमागे दगड ठेवाय. चामटा पकडला लय मोठा आहे. दगड आणलेले टाकलं तिकडे. हा दगड ठेवते ते पण पाठी म्हणून लावून तरी ही केला तरी फाडली नाही पाहिजे. ते पाठीमाग दगड पण ठेवायला लागेल. का फाडला बिडला नाही पाहिजे. ठेव तिथे व मी बोललो ना तो निघाला नाही पाहिजे. निघाला नाही पाहिजे. चल इथली पण झालेली आहे लावून. आता वरती जातो आम्ही आंघोळ करायला कारण का कपडे पण घेऊन आलो. तर घरात जास्त टाइम लागेल म्हणून आंघोळ करायला तिथे. तर आता वरती आलो आम्ही इकडे ज्या ठिकाणी आम्ही आंघोळ करतो कारण का आता संध्याकाळी जास्त टाइम लागेल. जावं तर लगेच कारण का वरती गुरं आहेत ती घेऊन जाऊ नंतर मग आता इथे आंघोळ करून जाऊ. तर मित्रांनो आता जी लावली ना आम्ही कोईन आणि ते गदे तर त्याची जी किरवी भेटतील ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन कारण का व्हिडिओ आपल्याला मोठे करायचे येत नाहीत. तर आता आपल्याला व्हिडिओ इथे थांबवायचे आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. हे इकडे काहीतरी करतायत. काय करताव रे?
तर हे इथं आंघोळ करतायत. तर आता इथे थांबतो. नवीन नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.